बॉल मध्ये 11 धावा करायच्या आहेत. बॉलर शेवटच्या ओव्हर मध्ये कल्पेश. पहिला बॉल चांगलाच फिरवला होता कल्पेशने. ऑन साइडला खेळण्याचा प्रयत्न, बॉल चाललाय गलीमध्ये, तिथे चांगली फिल्डिंग. बॅटची आतमधली कडा घेतलीये, मागे चाललाय. बंटीने सांगितलं थांब थोडा नमित. कल्पेश आणि दुसरा बदला धडाकेबाज. वाईड यॉर्करचा प्रयत्न, मागे चाललाय बॉल, रनआउट चान्स आहे आणि तोपर्यंत एक धाव कंप्लीट इथे होईल. आता पेश फुल टॉस हवेत आहे, मिड विकेट. प्रयत्न चांगला, बॉल बाउंड्री लाईनच्या बाहेर, पायाला लागून बॉल सीमा पार. आणखीन एक चौकार. आर मध्ये सामना खेळवला जाईल. पुढचा बॉल घेऊन कल्पेश. आउट ऑफ द पार्क. ह्यूज हिट 6. टीम आदित्य प्रिया लॉजिस्टिक सुपर 8 मध्ये क्वालिफाय.